Hello everyone. So today we are going to learn the Python programming. So just now we are going to see the unit number 1 in which we are going to see the theoretical parts of the Python. Hello everyone. So today so this is the live session. We can take the breaks. You can also increase your speed if you are watching this video after this live session. So just let me open the notepad. Okay. सो द पायथन लँग्वेजच्या बद्दल आपण पाहतोय. बरोबर. पायथन प्रोग्रामिंग काय आहे? पायथन ही पॉप्युलर लँग्वेज आहे. आतापर्यंत आपण ऐकलेलं आहे, की पायथन प्रोग्रामिंग नक्की काय आहे? तर पायथन ही पॉप्युलर लँग्वेज आहे. इट वॉज क्रिएटेड बाय ज्युडो वॉन रोसम. म्हणजे काय असेल तो pronunciation released in 1991 at CWI Netherlands. ही त्याची थोडीशी हिस्ट्री आहे. पायथन इज अ जनरल पर्पज हाय लेवल प्रोग्रामिंग लँग्वेज. पायथन ही खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर का वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये पाहिलं तर पायथन ही लॉजिक बिल्डिंगसाठी खूप इम्पॉर्टंट लँग्वेज आहे आणि अगदी इंग्लिश लँग्वेजच्या तुलनेत म्हणजे इंग्लिशचे म्हणजे सिंटॅक्सची जी लेवल आहे पायथनची ती इंग्लिश लँग्वेजच्या बरोबर आहे. बरोबर. पायथन ही डायनॅमिक लँग्वेज आहे. ठीक आहे. कोडिंगची लँग्वेज आहे पायथन. इट इज बेस्ट फॉर डेव्हलपर. इट इज सिम्पल अँड इझी टू लर्न. प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंट म्हणजे काय की प्लॅटफॉर्म तुम्ही विंडोजवर पण पायथन कोड करू शकता. लिनक्सवर देखील करू शकता. मॅकवर करू शकता. बरोबर. मॅकबुकवर करू शकता. फ्री आणि ओपन सोर्स फ्री आणि ओपन सोर्स लँग्वेज आहे हे. इंटरप्रिटेड कोड असतात तिचे म्हणजे इंटरप्रिटर वापरतो. हाय लेवल प्रोग्रामिंग लँग्वेज लाईक जावा, सी लँग्वेजमध्ये आपल्याला कंपायलर्सची गरज पडते. त्या बाबतीत पण आपण बोलू पुढे. पण इंटरप्रिटर वापरतो आपण म्हणजे लाईन बाय लाईन कोडचं एक्झिक्युशन होतं म्हणजे बिट कोड कंपाइल्ड असतात इथे. रिच लायब्ररी. पायथन हॅज रिच लायब्ररी. बाकीच्या सगळ्या लँग्वेजपेक्षा पायथनची जी लायब्ररी आहे, प्रोग्रामिंगमध्ये लायब्ररी नावाची कन्सेप्ट असते. बरोबर. तर त्याची लायब्ररी ही खूप रिच आहे. बरोबर. अराउंड 1,40,000 लायब्ररीज आहेत पायथनला. आणि कुठं वापरतो आपण पायथन? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, नॅचरल नेटवर्क्स एक्सेट्रा. डेटा सायन्समध्ये वापरतो आपण. वेब फ्रेममध्ये वापरतो. IoT म्हणजे इंटरनेट ऑफ द थिंग्स त्याच्यामध्ये देखील वापरतो. म्हणजे हे तुम्हाला बेसिक माहिती असली पाहिजे. बरोबर ना? म्हणून आहे. ठीक आहे. तर पुढे जातो मी थोडं. पायथन इज वन ऑफ द टॉप अँड पॉप्युलर लँग्वेज. ही गोष्ट तर आपल्याला माहिती आहे. सुरुवात करूयात आता. युनिट नंबर 1 आहे हा. वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर आहे. मग तुम्हाला 2 गोष्टी माहीत पाहिजे, की फिक्स कॉम्प्युटर प्रोग्राम असतो, स्टोअर कॉम्प्युटर प्रोग्राम असतो. आता फिक्स प्रोग्राम म्हणजे काय? लिफ्टसारखा प्रोग्राम. मग लिफ्ट म्हणजे कोणती? आपण 1 नंबरच्या फ्लोअरला जायचं आपल्याला 2 नंबरच्या फ्लोअरला जायचं 3 नंबरच्या फ्लोअरला जायचं मग आपण फक्त टॅप करतो. मला 1 नंबरच्या फ्लोअरला जायचं मग तिथं जो प्रोग्राम असतो, म्हणजे तो कॉम्प्युटरमध्ये फिक्स्ड असतो. ठीक आहे. आणि स्टोअर्ड प्रोग्राम्स असतात. स्टोअर म्हणजे फाईल स्टोअर केलेलं असतात किंवा निरनिराळ्या प्रकारचे फोल्डर्स असतात. म्हणजे या 2 गोष्टी असतात. तर प्रोग्राम्स ऑफ कॉम्प्युटर म्हणलं तर 2 प्रोग्राम आहेत. एक फिक्स्ड प्रोग्राम असतो, दुसरं स्टोअर्ड प्रोग्राम असतात. बरोबर. त्याच्यानंतर वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर. तर वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर म्हणजे काय? की वॉन न्यूमॅन नावाचा एक सायंटिस्ट म्हणजे काय असेल तो? सायंटिस्ट होता. त्याने काय दिलं? आर्किटेक्चर दिलं, की कॉम्प्युटरमध्ये कामं कशी चालतात. बरोबर. मग इनपुट डिव्हाइसेस कोणकोणते आहेत? इनपुट डिव्हाइसेस कोणकोणते आहेत? माऊस असेल, आपला कीबोर्ड असेल. बरोबर. माऊस असेल, कीबोर्ड असेल.
हे इनपुट डिव्हाइसेस आहेत, बरोबर? मग असे जे इनपुट डिव्हाइसेस आहेत, यांच्याद्वारे आपण कमांड देत असतो. कॉम्प्युटरला कमांड देत असतो, की रिफ्रेश कर, बरोबर? बऱ्याचशा कमांड आपण देतो. सिंपल सिंपल गोष्टी आपण पाहतोय. त्याच्यामुळे फक्त मी सांगतोय, की समजा रिफ्रेश करतोय आपण, तर आपण ती एक कमांड देतोय कम्प्युटरला. ठीक आहे. तर कम्प्युटरला कळतं का रे, की मला रिफ्रेश करायचंय? नाही. तुम्ही जी कमांड देता ती एक इंग्लिश बेस तुम्हाला दिसतं. म्हणजे तुम्हाला स्क्रीन हे आउटपुट डिव्हाइस आहे, बरोबर? मग स्क्रीनवर तुम्हाला काय दिसतं, की तुम्ही रिफ्रेश करताय. पण हे रिफ्रेश करायचं हे कम्प्युटरला समजत नाही. कम्प्युटरला काय समजतं, की जी काही कमांड तुम्ही दिलेली आहे, ती त्याला बायनरी लँग्वेजमध्ये समजते. बरोबर? बायनरी लँग्वेज म्हणजे 1010 म्हणजे काय असेल 1 आणि 0 मधले 1 आणि 0 मधील लँग्वेज असते बायनरी लँग्वेज. तर त्या फॉर्ममध्ये त्याला इन्फॉर्मेशन आपण देतो. बरोबर? अरिथमेटिक लॉजिक युनिट आपण त्याला म्हणू म्हणू शकतो. ALU अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट. मग त्याच्या साहाय्याने डिकोडेशन वगैरे होतं. ठीक आहे. अरिथमॅटिक लॉजिक युनिट ALU म्हणजे काय? अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट. इथं ऑपरेशन्स होतात. कोणकोणते ॲडिशन असेल, मल्टिप्लिकेशन्स असतील, डिव्हिजन असेल, मॅथमॅटिकल जे ऑपरेशन्स असतात कम्प्युटरमधले, ते सगळे कुठं होतात? अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिटला. तर हे जे होतं ना, हे टोटल म्हणजे हा जो ॲरो आहे ना, हा ॲक्चुअली अरिथमॅटिक लॉजिक युनिटला आहे आणि हा जो बाहेर जाणारा ॲरो आहे, तो पण इथूनच बाहेर जाणारा ॲरो आहे. तर हे वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर आहे. आहे तसं कॉपी करायचं आहे आपल्याला. काय होतं ते फक्त लक्षात घ्यायचं, की इनपुट डिव्हाइसेसद्वारे आपण कमांड देतो. ती कमांड अरिथमॅटिक लॉजिक युनिटला जाते. बरोबर? हे असं आहे. बरोबर? अरिथमॅटिक लॉजिक युनिटला जाते. मग मेमरी युनिटमध्ये ते सर्च करतं, की काय आहे? नक्की मेमरी युनिट म्हणजे फक्त फोटोज आणि इतर गोष्टी स्टोअर करतं असं नाही. मेमरी युनिटमध्ये इन्स्ट्रक्शन्स देखील स्टोअर केल्या जातात. मग ज्या इन्स्ट्रक्शन स्टोअर्स आहेत, ते अरिथमॅटिक लॉजिक युनिट चेक करतं. इन्स्ट्रक्शन कोणकोणत्या आहेत, बरोबर? मग इन्स्ट्रक्शनला मॅचिंग करण्याचं काम करतं. मग मॅचिंग करतं आणि मग ज्या काही इन्स्ट्रक्शन्स असतील ते कंट्रोल युनिट कंट्रोल करतं. म्हणजे मॅनेजमेंटचं काम टोटली कंट्रोल युनिट करतं. म्हणजे वन टाइम वन वर्क एक्झिक्यूट करतं. म्हणजे एक्झिक्युशन ऑफ द वर्क हे कोण करतं? कंट्रोल युनिट करतं. मग कंट्रोल युनिट परत अरिथमॅटिक लॉजिक युनिटला पाठवतं, की हे काम म्हणजे जे काही कमांड आपण दिलेली ती कमांड एक्झिक्युशनसाठी ते अरिथमॅटिक लॉजिक युनिटला पाठवतं आणि अरिथमॅटिक लॉजिक युनिट परत आउटपुट डिव्हाइस म्हणजे आपल्या स्क्रीनवर आपल्याला दाखवतं, की आपलं काम पूर्ण झालंय. बरोबर? याच्याबद्दल जर का अजून तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर YouTubeवर व्हिडिओ आहेत. म्हणजे ज्यांना असं थेरॉटिकल पार्ट आवडतं ना, मला अजिबात हा पार्ट आवडत नाही. फक्त एक सब्जेक्ट म्हणजे एक टॉपिक आहे म्हणून तो डिस्कस करण्याची गोष्ट आहे, की काय होतं हे आपल्याला माहिती आहे. पण जास्त कुणाला इंटरेस्ट असेल तर YouTubeवर व्हिडिओ आहेत. बरोबर? मग आता थोडंसं डिस्कस करू. CPU लाँग फॉर्म काय? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. ALUचा लाँग फॉर्म म्हणजे ॲब्रिव्हिएशन काय आहे? अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट. CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. ओके. मदर ऑफ द कम्प्युटर. त्याच्यानंतर इथं प्रोसेसर काय करतो? प्रोसेसर प्रोसेसिंगचं काम करतो. बरोबर? मग CPU असेल, मेमरी युनिट्स असतील, इनपुट आउटपुट डिव्हाइसेस असतील, त्याच्याबद्दल देखील आपण पाहणार आहेत. बरोबर? मग थोडंसं डिस्कस करूयात. म्हणजे आपण काही पाहिलं ना अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट आणि त्याच्या खाली पाहिलं आपण की तो अक्युमुलेटर होता. कोणता? हा वाला अक्युमुलेटर. हा काय आहे? अक्युमुलेटर. तर अक्युमुलेटर, अरिथमॅटिक लॉजिक युनिट हे दुसरं तिसरं काही नसून मेमरी युनिट्स आहेत. काय आहेत? मेमरी युनिट्स. मग अरिथमॅटिक लॉजिक युनिट ALU आपण त्याला म्हणलंय. मग अक्युमुलेटर काय करतो? अक्युमुलेटर स्टोअर्स रिझल्ट गिवन बाय ALU. रिझल्ट्स गिवन बाय ALU. म्हणजे ALU जो काही रिझल्ट देतो आउटपुट डिव्हाइसेसला, तो रिझल्ट स्टोअर करण्याचं काम अक्युमुलेटर करते. मग जी गोष्ट स्टोअर करते त्याला आपण मेमरी म्हणतो. बरोबर? म्हणजे फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं की अक्युमुलेटर स्टोअर्स द रिझल्ट गिवन बाय ALU. थेरॉटिकल पार्ट आहे. बरोबर? आणि ॲक्च्युअली पायथनमध्ये कोडिंगला जास्त इम्पॉर्टन्स आहे. थेरी ही पहिल्यांदा आपल्याला करावी लागते. बरोबर? मग रिझल्ट गिवन बाय ALU stored in the accumulator and accumulator hence accumulator it is
द पार्ट ऑफ मेमरी, हेन्स इट इज द पार्ट ऑफ मेमरी. पार्ट ऑफ मेमरी. लक्षात येतंय? म्हणजे जे काही स्टोअर करतंय त्याला आपण मेमरी म्हणतो. मग अक्युमुलेटर काय करतं? अक्युमुलेटर जे काही रिझल्ट दिलंय ना ALU ने, तो रिझल्ट स्टोअर करतं, म्हणून याला आपण काय म्हणतो? इट इज अ पार्ट ऑफ मेमरी. नाव कॅशे फाईल. कॅशे फाईल, कॅश फाईल आपण त्याला म्हणतो. कॅचे काही म्हणतात, पण कॅश तसा कॅश फाईल. मग कॅश फाईल काय असतं रे? आपण मोबाईलमध्ये पण पाहतो की कॅश फाईल्स आहेत. बरोबर, मग ह्या फाईल्स कशासाठी आहेत? काही काही अशा फाईल्स असतात की ज्या आपल्याला कळतही नाही ह्या कशासाठी आहे. पण अशा फाईल्स कशासाठी आपल्या सिस्टीममध्ये अपलोड किंवा आपल्या सिस्टीममध्ये प्रेझेंट असतात? कारण आपली जी सिस्टीममध्ये जी कामं चालतात ती त्या फाईल्सच्या द्वारे चालतात. म्हणजे कम्प्युटरमध्ये जरी पाहता ना तुम्ही, सी ड्राईव्ह, डी ड्राईव्ह तुम्हाला माहिती असेल. सी ड्राईव्हमध्ये हे सगळे प्रोग्राम्स राहतात, म्हणजे प्रोग्राम्स रिलेटेड गोष्टी राहतात. आणि कोणत्या बाकीची जी काही डी ड्राईव्ह आहे तिथे आपले फोटोज वगैरे म्हणजे बाकीचे फोल्डर्स राहतात. बरोबर. मग कॅशे फाईल्स काय आहेत? तर कॅशे फाईल्सच्या बाबतीत थोडंसं सांगायचं झालं तर कॅशे फाईल्स अशा आहेत की ज्या फाईल्स व्हेरी क्लोज टू प्रोसेसर आहे. ह्या फाईल्स प्रोसेसरला खूप जवळ असतात. These files are very close to processors. These files are used to load the फास्ट मीन्स, समजा आपल्याला एखादी गोष्ट आहे ती मोबाईलवर लोड करायची आहे, मग ती गोष्ट लोड करण्यासाठी, फास्ट लोड करण्यासाठी ह्या फाईल्स आपल्याला इम्पॉर्टंट आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या फाईल्स फ्रिक्वेंटली नीडेड आर कॅश फाईल्स. कॅश फाईल्स, ज्या फाईल्स आपल्याला फ्रिक्वेंटली, आपल्याला ज्यांची गरज असते, म्हणजे सिस्टीमवर जरी पाहाल ना तुम्ही की असं येतं तुम्हाला क्लिअर कॅशे. बरोबर. म्हणजे काय येतं ते, की प्रत्येक वेळेस समजा तुम्हाला इन्स्टॉल करायचे किंवा तुम्ही ओपन करताय, मग ओपन करण्यासाठी काही ना काही फाईल असेल ना. ओपन करायचे म्हणजे सेट ऑफ इन्स्ट्रक्शन असेल. फाईल आहे कॅशे फाईल, म्हणजे त्या इन्स्ट्रक्शन्स. बरोबर. मग कॅशे फाईलच्या इथे मी लिहिल इफ इन्स्ट्रक्शन्स instructions needed frequently, then cache files are here. ओके. आपल्याला अशा गोष्टी असतात, अशा काही इन्स्ट्रक्शन्स असतात कम्प्युटरसाठी की ज्या इन्स्ट्रक्शन्स आपल्याला फ्रिक्वेंटली गरज असते त्यांची. मग त्या इन्स्ट्रक्शन्सला, बरोबर, त्या ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात त्या व्हेरी क्लोज टू प्रोसेस, म्हणजे ह्या ज्या कॅशे फाईल्स असतात व्हेरी क्लोज टू प्रोसेसर असतात. आपल्याला लोडिंग जर का फास्ट व्हायची असेल, म्हणजे आपल्याला आपल्या मोबाईलवर म्हणा किंवा कम्प्युटरवर लोड करायचं असेल फास्ट, तर कॅशे फाईल आपण वापरतो. आणि फाईल ज्या फ्रिक्वेंटली नीडेड असतात किंवा सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स तुम्ही म्हणा, त्या इन्स्ट्रक्शन्स आपल्याला सतत त्यांची गरज असते, त्या त्या इन्स्ट्रक्शन्सला, म्हणजे त्या इन्स्ट्रक्शन्सची आपल्याला सतत गरज असते, त्या फाईल्सला आपण कॅशे फाईल्स म्हणतो. बरोबर. म्हणजे इन्स्ट्रक्शन्स कम्प्युटरमध्ये इन्स्ट्रक्शन्स सुद्धा ॲज अ फाईल म्हणून सेव्ह करतो आपण. आणि ती इन्स्ट्रक्शन्स लोड करण्यासाठी वॉन न्यूमॅन आर्किटेक्चरनुसार प्रोसेस होत असते. बरोबर. आता आपल्याला समजा एखादा फोटो आहे आपल्या मोबाईलवर, आपल्याला फोटो पाहायचा आहे, तो समजा आपल्या मेमरीमध्ये आहे. मग दोन प्रकारची कन्सेप्ट असतात मी सांगतो. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी दोन कन्सेप्ट असतात. राईट हिअर प्रायमरी मेमरी अँड सेकंडरी मेमरी. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी. तर प्रायमरी मेमरी म्हणजे काय? रॅम, रॅम, रॉम ह्या काय प्रायमरी मेमरीज. बरोबर. तर प्रायमरी मेमरीमध्ये काय होतं, की तुम्हाला समजा एखादी फाईल लोड करायची आहे ना. बरोबर. समजा एखादा फोटो आहे, तो तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर पाहायचा आहे, तर तो फोटो तुमचा सेकंडरी मेमरीत आहे. समजा तुमचं 64 जीबीचं मेमरी कार्ड आहे. त्या मेमरी कार्डमध्ये तुमचा फोटो आहे. बरोबर. तर तो फोटो तुम्हाला पाहायचा आहे तुमच्या स्क्रीनवर. तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं जातं बरं? सेकंडरी मेमरी सांगतो मी. सेकंडरी मेमरीमध्ये तुमचं काय येईल?
वाटलंच तर आपण एक काम करू. वेट मिनिट, जस्ट आय विल चेक. म्हणजे जी काही प्रायमरी मेमरी असते, लक्ष द्या, जी काही प्रायमरी मेमरी असते ना, त्या प्रायमरी मेमरीमध्ये डेटा येतो, बरोबर. तर डेटा लोड करण्याचं काम हे प्रायमरी मेमरीद्वारे होतं. सेकंडरी मेमरी फक्त स्टोरिंगचं काम करते. प्रायमरी मेमरीमध्ये तो डेटा आणला जातो सेकंडरी मेमरीचा, आणि मगच आपल्याला देन अँड देन वी कॅन सी अवर डेटा और वी कॅन सी अवर फोटोज. म्हणजे ही कन्सेप्ट माहीत असली पाहिजे, बरोबर. आय विल गिव्ह यू नाईस एक्झाम्पल. जस्ट सी. सी, प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरीमध्ये जर का आपल्याला एखादी फाईल रन करायची आहे, बरोबर, रन करायची एखादी फाईल, तर आपल्याला ती फाईल, असं म्हणतो की मला जर का फाईल रन करायची, तर ती फाईल कुठे आणावी लागते? ब्रिंग टू द प्रायमरी मेमरी. आय एम सपोज टू bring this file, our computer is supposed to bring this file to the primary memory, and then primary memory from where? From output devices like desktop. Okay, output devices like desktop. ओके, डेस्कटॉप. म्हणजे एखादी फाईल मला रन करायची आहे, तर ती फाईल पहिली काय केली जाते? प्रायमरी मेमरीमध्ये आणली जाते. कुणाकडून? तर ॲक्च्युअली देअर इज द output devices like desktop. Okay, so very first that primary, in the primary memory, the file is to be brought then from the output devices, and then you can run this file, or you can see this photo or anything. Then execution will be there. म्हणजे काही असू द्या, समजा तुमचं एखादं सॉन्ग आहे ते तुमचं सेकंडरी मेमरीमध्ये आहे, तर ते तुम्हाला प्रायमरी मेमरीमध्ये आणावं लागतं. म्हणजे ते तुम्ही नाही आणत, ते तुम्ही फक्त टॅप करता, तर ते टॅप केल्यानंतर ते प्रायमरी मेमरीमध्ये जातं, आणि प्रायमरी मेमरीमध्ये गेल्यानंतर ते रन होतं, बरोबर. म्हणजे त्याच्यामुळं आपण पाहताना काय बघतो, मोबाईल जर का मला घ्यायचा आहे तर मी रॅम पाहतो. रॅम म्हणजे काय रे? प्रायमरी मेमरी. मग प्रायमरी मेमरीत जागा तर असली पाहिजे ना. जेवढी जास्त स्पेस असेल तेवढी जास्त वर्क होईल, बरोबर. 2-3 गोष्टी तुम्ही सोबत हे करताय. काय करताय? रन करताय. तर 2-3 गोष्टी तुमच्या सोबत रन होत नाही. ज्यांचं रॅम छोटा आहे. ज्या मोबाईलचा किंवा कम्प्युटरचा रॅम, म्हणून आपण रॅम पाहतो, बरोबर. दुसरं तिसरं काहीच कारण नाही. आपण रॅम का पाहतो? कारण आपल्याला प्रायमरी मेमरीची गरज असते. कारण वर्क तर लोडिंगचं काम किंवा लोडिंगचं किंवा रनिंगचं काम कोण करतं? प्रायमरी मेमरी. मग जो काही डेटा असेल तुमच्याकडं, सेकंडरी मेमरी म्हणजे 256 जीबी असू किंवा 128 जीबी असू, मला रॅम पाहिजे. कारण त्या 256 जीबीचा काही उपयोग नाही मला. माझं एक्झिक्युशनचं काम म्हणजे माझा मोबाईल हँग नाही झाला पाहिजे. तर हँग कधी नाही होणार? ज्यावेळी माझ्याकडं चांगला रॅमचा मोबाईल असेल किंवा चांगली प्रायमरी मेमरी असेल. तर प्रायमरी मेमरी कोणकोणत्या आहेत? तर रॅम आणि रॉम, बरोबर. आय विल राईट हिअर नीटली. प्रायमरी मेमरी कोणती आहे? रॅम आहे, रॉम आहे, बरोबर. या प्रायमरी मेमरी. सेकंडरी मेमरी कोणकोणत्या आहेत? सेकंडरी मेमरी आहेत CD, DVD, फ्लॉपी डिस्क, पुन्हा हार्ड डिस्क. आता नवीन निघलेली SSD. ओके. तर ह्या सेकंडरी मेमरी, त्याच्यामध्ये फक्त डेटा स्टोअर राहतो. अजूनही आपण इन्फॉर्मेशन पाहू, अजूनही मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगेल, बरोबर. थेरी आवडते मला तशी, पण अशी वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर ते ते मला अजिबात नाही आवडत. म्हणजे फर्स्टचं जे काही आपण पाहिलं ना, ते तुम्ही पाहू शकता यूट्यूबवर. म्हणजे एवढं त्याच्यावर क्वेश्चन नाही विचारत. आय जस्ट गो टू द नेक्स्ट पेज. आता पाहू. तर फाईल कशी रन होते हे समजलं. फाईल प्रायमरी मेमरीत असेल किंवा सेकंडरी मेमरीत फाईल आहे, तर ती प्रायमरी मेमरीमध्ये आणली जाते. ते आणायचं काम कोण करतं? आतमध्ये प्रोसेसिंग होते. वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर फॉलो होतं, आणि मग त्यानंतरच आपल्याला ती फाईल दिसते, बरोबर. आणि फाईल आपण सेकंडरी मेमरीत म्हणजे आउटपुट डिव्हाइसेसद्वारे सेकंडरी मेमरीतून प्रायमरी मेमरीमध्ये
फाईल सांगतो. बरोबर? मग एक गोष्ट लक्षात ठेवा, 90% ऑफ द प्रोग्राम्स ना, जे काही प्रोग्राम्स असतील, ते कुठे केले जातात? 90% प्रोग्राम्स आर डन इन द प्रायमरी मेमरी. प्रायमरी मेमरी. जे काही 90% प्रोग्राम्स आहेत, ते प्रायमरी मेमरीमध्ये केले जातात. ओके? त्याच्यामुळं आपण पहिल्यांदा काय पाहतो? रॅम पाहतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. 90% प्रोग्राम प्रायमरी मेमरीमध्ये केले जातात. त्याच्यानंतर जो डेटा आहे डेटा, तो प्रायमरी मेमरी ही व्होलॅटाईल मेमरी असते. त्याच्याबद्दल पण मी सांगेल. पण डेटा परमनंटली कुठे स्टोअर असतो? परमनंटली डेटा स्टोअर्ड असतो सेकंडरी मेमरीमध्ये. सेकंडरी मेमरी म्हणजे आपलं असेल मेमरी असेल, आपलं मेमरी कार्ड असेल, कार्ड रीड सॉरी पीडी असेल, पेनड्राईव्ह असेल. मग ह्या सेकंडरी मेमरीज आहेत. ह्याच्यामध्ये परमनंट डेटा स्टोअर असतो. तुमचा डेटा कुठे जात नाही अनलेस अँड अंटिल यू डिलीट. ओके. त्याच्यानंतर काय की फर्स्ट ऑल ऑपरेशन्स आर परफॉर्म ऑन प्रायमरी मेमरी अँड देन इट इज ट्रान्सफर टू द सेकंडरी मेमरी. जे काही ऑपरेशन्स आहेत ना, तर ते काय केले जातात? प्रायमरी मेमरीमध्ये केले जातात. प्रायमरी मेमरीमध्ये केले जातात. वेट वेट फॉर जस्ट सी. डेटा काय केला जातो? परमनंटली स्टोअर्ड असतो सेकंडरी मेमरीमध्ये. बरोबर? तर फर्स्ट काय केलं जातं? सगळे ऑपरेशन प्रायमरी मेमरीमध्ये केले जातात. नंतर ते सेकंडरी मेमरीकडे ट्रान्सफर केले जातात. म्हणजे समजा मी असाइन करतोय, असाइनमेंट आणि ते तुम्हाला कळेल पुढे. समजा मी असं म्हणलं कम्प्युटरला, मला सेव्ह करायचं एज इक्वल्स टू 10. मग कम्प्युटर म्हणजे काय होतं? एक फाईल म्हणूयात किंवा एक स्पेस तयार केली जाते आणि त्या स्पेसमध्ये ए इज इक्वल्स टू 10 ए नावा ए नावाचा एक फोल्डरच म्हणतोय, एक स्पेस तयार होते. ओके. आणि प्रायमरी मेमरीमध्ये हा ए इज इक्वल्स टू 10 हा स्टोअर केला जातो. ठीक आहे. प्रायमरी मेमरीमध्ये हा स्टोअर केला जातो आणि मग तो कुठे ट्रान्सफर केला जातो? मग तो ट्रान्सफर केला जातो सेकंडरी मेमरीकडे. ओके. सेकंडरी मेमरी की ज्या त्यावेळी मी ती गोष्ट सांगेल. फक्त मी ए इज इक्वल्स टू 10 म्हटलं ना, असं सेव्ह केलं मी. तर ते सेव्ह कुठं होतं? प्रायमरीकडं आणि मग ते सेकंडरीकडे आपण ट्रान्सफर करतो. बरोबर? ठीक आहे. मग प्रायमरी मेमरी व्होलॅटाईल आहे म्हणजे ते प्रायमरीतून ऑटोमॅटिकली डिलीट पण होऊन जातं. म्हणजे रॅम आपण क्लीन करतो ना, तर रॅम क्लीन होऊन जातो. नंतर आपण ज्यावेळी अगेन लोड करू, त्यावेळेस परत रॅम भरतो. पुन्हा तो अ, हे होतो. आपण त्याला क्लीन करतो. बरोबर? तर आपण ते MySQL त्याच्या बाबतीत आपण ऐकलं असेल, की प्लॅटफॉर्म्स असतात तिथं आपण बऱ्याचशा गोष्टी वापरतो. तर साईजच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आपण प्रायमरी मेमरी, सेकंडरी मेमरीबद्दल बोलतोय ना, तर सेकंडरी मेमरीला मी एस-एम म्हणतो, प्रायमरी मेमरीला मी पी-एम म्हणतो. तर प्रायमरी मेमरीपेक्षा सेकंडरी मेमरी ऑल्वेज मोठी असते. ओके. म्हणजे साईजच्या बाबतीत जर विचार केला, तर साईज ऑफ द सेकंडरी मेमरी इज ऑल्वेज ग्रेटर दॅन प्रायमरी मेमरी. Size of the secondary memory is always greater than size of the primary memory. ओके. सेकंडरी मेमरी नेहमी मोठी असते ना, ऐकलं असेल तुम्ही गिगाबाईट, टेराबाईट, टीबी, जीबी, एमबी मध्ये. आता तर म्हणजे पहिल्या ज्या मेमरीज होत्या ना, त्या मेमरीज कशा होत्या? केबी मध्ये होत्या. त्याच्याही पेक्षा छोट्या होत्या. बाईट्स असतात. बरोबर. बाईट्स नंतर ते किलो बाईट्स, मग मेगा बाईट्स म्हणजे एमबी, त्याच्यानंतर जीबी, गिगाबाईट्स, त्याच्यानंतर टेराबाईट्स, मग काहीतरी हेप्टा, झेप्टो असे असे बरेच आहेत. ते इलेक्ट्रॉनिक्सच्या कम्प्युटर वर्कशॉपमध्ये येतं. ठीक आहे. तर त्या गोष्टी बाजूला राहतील. पण आपण सेकंडरी मेमरी आपण असं ऐकलंय का 1 टीबीचा रॅम आहे? नाही ऐकलं. कारण सेकंडरी मेमरीची साईज ही कशी असते? सेकंडरी मेमरी व्होलाटाईल आहे आणि सेकंडरी सॉरी प्राइम सॉरी पुन्हा एकदा पहा. काहीतरी चुकीचं बोललो मी वाटतं. तर प्रायमरी मेमरी काय आहे? प्रायमरी मेमरी व्होलाटाईल मेमरी आहे. बरोबर? प्रायमरी मेमरी ही व्होलॅटाईल मेमरी आहे आणि जर का प्रायमरी मेमरी ही व्होलॅटाईल आहे, तर आपण कधी असं ऐकलं नाहीये, की प्रायमरी मेमरी काय आहे?
आपण कधी असं ऐकलंय का, की प्रायमरी मेमरी म्हणजे माझा रॅम 800 जीबीचा किंवा माझा 100 जीबीचा, एक 256 जीबीचा रॅम आहे, म्हणजे चारच्या पटीतच असतात. 256 जीबीचा रॅम आहे, असं कधी नाही ऐकलं. पण मेमरीज तर ऐकल्यात. सेकंडरी मेमरी 1 टीबी पर्यंत ऐकलंय. बरोबर. त्याच्यापेक्षाही जास्त असतात सुपर कम्प्युटर्समध्ये. ती गोष्ट वेगळी आहे. पण आपण पाहिलं, जर का साईजचा विचार केला, तर सेकंडरी मेमरीची साईज इज ऑल्वेज ग्रेटर दॅन द प्रायमरी मेमरीची साईज. ओके. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रायमरी मेमरी ही फोलॅटाईल मेमरी असते. काय असते? व्होलॅटाईल. व्होलॅटाईल म्हणजे काय? पेट्रोल सारखी उधळून जाते. बरोबर ना? फिक्स नसते. नॉट फिक्स्ड. प्रायमरी मेमरी इज अ व्होलॅटाईल मेमरी. त्याच्यानंतर सेकंडरी मेमरी ही परमनंट मेमरी असते. ही व्होलॅटाईल नसते. ही परमनंट मेमरी असते. परमनंट मेमरी असते. म्हणजे याच्यामध्ये आपण जे काही सेव्ह केलंय किंवा आपण जे काही डाउनलोड केलंय ते त्याच्यामध्ये सेव्ह राहतं. बरोबर. ते ते फिक्स राहतं. बरोबर. फिक्स राहतं. अनलेस अँड अंटिल वी डिलीट इट. ओके. अनलेस अँड अंटिल वी डिलीट इट. जोपर्यंत आपण त्याला डिलीट करत नाही ना, तोपर्यंत काय होत नाही. तोपर्यंत ही जी काही मेमरी आहे, म्हणजे त्याच्यातला जो काही डेटा आहे तो तसाच्या तसाच राहतो. म्हणून सेकंडरी मेमरी ही काय आहे? परमनंट मेमरी आहे. बरोबर. मग कोडिंगला सुरुवात केली ना, मग तुम्हाला इंटरेस्ट ऑटोमॅटिक डेव्हलप होईल. हे हे थेरी ना, मला सुद्धा ही थेरी प्रिपेअर करण्याला एक्झामच्या वेळी ना टाइम जातो. पण थेरी इम्पॉर्टंट आहे. थोडंफार आपण आपल्याला पार्श्वभूमी माहीत पाहिजे एखाद्या गोष्टीची. बरोबर. तर ठीक आहे. अ, म्हणजे काही कंट्रोलिंग सिग्नल्स असतात. पॉइंट सांगतो मी तुम्हाला फक्त. कंट्रोलिंग सिग्नल्स असतात ना, जे काही कंट्रोल युनिट करतं आपलं, कंट्रोल्स करतं सगळे सिग्नल. ते ते कशापासून ओरिजिनेट होतात? ओरिजिनेट्स फ्रॉम ओरिजिनेट्स फ्रॉम वेअर? कंट्रोल युनिट अँड वी कॅन से सीपीयू. जे काही कंट्रोलिंग युनिट्स असतात ते ते कुठून ओरिजिनेट होतात? सीपीयू पासून. बरोबर. तर मग आता आपण मेमरी युनिट बद्दल थोडंसं बोलू. ओके. आपण थोडंसं मेमरी युनिट बद्दल बोलू. तर काय आहेत मेमरी युनिट? म्हणजे याच्यावरच क्वेश्चन विचारतात हा. स्पेशली सीओईपी टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीसाठी जो काही मी सिलेबस घेतोय, म्हणजे दॅट इज मीन्स वॉट एव्हर आय हॅव लर्न, दॅट इज फ्रॉम हरीश गडदे सर फ्रॉम सीओईपी टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, प्रोफेसर हरीश गडदे सर. त्यांनी जे काही शिकवलं तेच आम्हाला एक्झामलाही आलं. त्यांनी एकदम बेस्ट वेने शिकवलं. त्याच्यामुळे जे त्यांनी घेतलंय, जे त्यांचा एक ना एक शब्द मी लिहून घेतलेला आहे आणि तेच मी तुमच्या पुढे शिकवतो. बरोबर. तर मेमरी युनिट, तर मेमरी युनिट्स कोणत्या आहेत? अक्युमुलेटर आहे. अक्युमुलेटर का मेमरी युनिट आहे रे? मी सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी वॉन न्यूमॅन आर्किटेक्चरमध्ये बोललो, त्याच्यामध्ये मी काय बोललो, की वॉन न्यूमॅन आर्किटेक्चरमध्ये जो काही एएलयू तुमच्या जे एएलयू रिझल्ट देतो, त्या रिझल्टला स्टोअर करण्याचं काम कोण करतं? त्या रिझल्टला स्टोअर करण्याचं काम अक्युमुलेटर करतो. बरोबर. म्हणून तो मेमरी युनिट आहे. तर मेमरी युनिटमध्ये अक्युमुलेटर आला. सेकंड म्हणजे पीसी. पीसी म्हणजे काय रे? पीसी पीसी आपण करत असतो. मला पण नव्हतं माहीत. मी फक्त म्हणायचो पीसी. कम्प्युटरला म्हणायचो पीसी. पण पीसी म्हणजे काय? पीसी म्हणजे प्रोग्राम काउंटर. ओके. पीसीचा लॉंग फॉर्म होतो प्रोग्राम काउंटर. तर काय आहे, की तुम्ही समजा एखादी स्टोअर केलेली मेमरीमध्ये एखादी गोष्ट, तर ती प्रोसेसरपर्यंत नेण्याचं काम करतं ते. ठीक आहे. प्रोसेसरपर्यंत नेण्याचं काम करतं. ठीक आहे. हे फक्त लक्षात ठेवा, की मेमरी युनिट्स एवढे-एवढे आहेत. अक्युमुलेटर असेल, पीसी असेल. म्हणजे असं तुम्हाला क्वेशन विचारतील, की डिस्कस द मेमरी युनिट्स. सो मेमरी युनिट्स कोणकोणत्या आहेत? अक्युमुलेटर, पीसी म्हणजे प्रोग्राम काउंटर, त्याच्यानंतर एमएआर. एमएआर म्हणजे मेमरी ॲड्रेस रेजिस्टर. मेमरी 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 ॲड्रेस रेजिस्टर. ओके. मेमरी ॲड्रेस रेजिस्टर काय करतं? इथे त्याच्याबद्दल थोडंसं लिहून देतो, कारण ते विचारतात, क्वेश्चन्स विचारतात. मेमरी ॲड्रेस रेजिस्टर नावावरूनच पहा. रेजिस्टर म्हणजे काय करतं? नोंद ठेवतं. बरोबर. मग मेमरी ॲड्रेस रेजिस्टरचा अर्थ काय होतो? की जो काही ॲड्रेस असेल,
ओके, इन्स्ट्रक्शन्स ज्या काही दिल्यात त्या इन्स्ट्रक्शन्सचा ॲड्रेस स्टोअर करत. म्हणजे टू स्टोअर, इट स्टोअर्स किंवा टू स्टोअर, इट इज यूज टू स्टोअर द ॲड्रेस ऑफ इन्स्ट्रक्शन्स. म्हणजे ॲड्रेस असतो प्रत्येक, म्हणजे आय डी असतो. म्हणजे इथं मी हे सेव्ह केलंय ना, समजा ए ला मी 10 सेव्ह केलंय, तर त्याचा एक आय डी असतो, म्हणजे ॲड्रेस असतो. तर तो ॲड्रेस जो काही असेल तो सेव्ह करण्याचं काम मेमरी ॲड्रेस रजिस्टर करतो, म्हणजे स्टोअर करण्याचं काम. तर काय म्हणणार मग, मेमरी ॲड्रेस रजिस्टर इट इज यूज टू स्टोअर द ॲड्रेस ऑफ द इन्स्ट्रक्शन. बिकॉज, का बरं ॲड्रेस आपल्याला स्टोअर करावा लागतो? वी नीड, because we need to store. Why we require this? Because we need to store and back to the original file. Okay, if suppose if I have saved this a at this address something, suppose something there is a address of a, and if I saved this a to that something address, then I need to back to a, then hence uh, we need to store that address of instructions. Means we need to we need to store and back to the original file. आपल्याला त्या ओरिजिनल फाईलकडे जायचं असेल तर काय करावं लागतं? त्या इन्स्ट्रक्शनचा ॲड्रेस आपल्याला स्टोअर करावा लागतो, बरोबर. MDR, मेमरी डेटा रजिस्टर. आता याच्या नावावरूनच आपल्याला कळतंय, मेमरी डेटा रजिस्टर. ह्याच्या नावावरूनच आपल्याला कळतंय की मेमरी डेटा रजिस्टर कशासाठी वापरला जातो? टू स्टोअर द डेटा. टू स्टोअर द डेटा. टू स्टोअर द डेटा, or we can say instructions. Data असेल, instructions असेल, means though there is a data or say that instructions, so the data and instructions are to be saved or stored in the memory data register. In the memory data register, and we have seen the memory address register. In the memory address register, the address of that instructions are to be saved. Okay, addresses of that instructions, particular instructions are to be saved because we need to back to that original file. Okay, so these are the memory units. So fifth memory unit is CIR. Just you have to know about it. Its abbreviation means it's long form, and CIR. CIR means current instruction register. Current instruction register, and CAR means current address register. Current instruction register and current address register. Okay. सो दीज आर द मेमरी युनिट्स. हे फक्त 6 गोष्टी लक्षात ठेवायचे, 3 मार्क घ्यायचे बस, बाकी काहीच नाही. जर का तुम्हाला खूप इंटरेस्ट असेल तर तुम्ही याच्याही डीपमध्ये जाऊन पाहू शकता, बरोबर. पण इतकं डीप सांगण्यासाठी जर गेलं तर एक व्हिडिओ हा फक्त याचाच बनून जाईल ना. त्याच्यामुळे आपल्याला फक्त वरच्यावर गोष्टी पाहायच्यात आणि इतक्याच रिक्वायर्ड आहे सिलेबससाठी, बरोबर. तर मेमरी युनिट झाले. आता थोडं पहा की मी आत्तापर्यंत सांगितलं की इनपुट आउटपुट डिव्हाइसेस काय असतात. तर इनपुट आउटपुट डिव्हाइसेस बद्दल बोलू आपण. इनपुट आउटपुट डिव्हाइसेस, तर कोणकोणते डिव्हाइसेस आहेत इनपुट आउटपुट डिव्हाइसेसमध्ये? तर इनपुट डिव्हाइसेस आपल्याला माहिती की माऊस असेल, माऊस आहे, कीबोर्ड आहे, ज्याने आपण इनपुट देतो, बरोबर. इनपुट देतो, माऊस असेल, कीबोर्ड असेल, जो पेन टॅब आहे मी ज्याने लिहितोय, तो पेन टॅब पण काय आहे, इनपुट डिव्हाइस आहे, बरोबर. ठीक आहे. त्याच्यानंतर समजा तुम्ही एखादं गेमिंगसाठी वापरत असेल, ते काही असतं ना, तर ते सुद्धा काय इनपुट डिव्हाइस आहे, ज्याच्याद्वारे तुम्ही इनपुट देताय, कमांड देताय कम्प्युटरला, ते काय आहे, तुमचं इनपुट डिव्हाइस आहे. जर का आउटपुट डिव्हाइस तुम्हाला पाहिजे, तर आउटपुट डिव्हाइस काय आहे तुमचं? तुमचे आउटपुट डिव्हाइस काय असतात? तुमचं स्क्रीन असेल, तुमचा प्रिंटर असेल. प्रिंटर हा आउटपुट डिव्हाइस आहे. प्रिंटर असेल, एक्सेट्रा. हे काय आहेत तुमचे आउटपुट डिव्हाइस असेल, बरोबर ना. म्हणजे हे आउटपुट इनपुट डिव्हाइसेस बद्दल थोडीशी माहिती पाहिली. त्याच्यानंतर आपण बसेस पाहूयात. बसेस. बसेस काय असतात रे? बसेस आर नथिंग बट द ॲरोज.
Okay, buses are nothing but the arrows or flows. Okay, buses are nothing but the arrows, we can say, or flows. Buses are represented by arrows, or it is the flow of the instructions, we can say. So see in deep about the buses. So buses are used to interconnect all of the components. Okay, interconnection. Buses are used for interconnections of components. If we are interested to interconnect the means we are interested to have the signals, okay, for interconnection, so buses are to be used. Then second one is pass the instructions. If we are required to pass the instructions, so buses are to be required. If we are interested to pass the instructions, means we are not interested, the computer is interested to pass the instructions, the buses are to be needed for passing the instructions. Interconnections of the components असतील, instructions pass करायच्या असतील, तर बसेस वापरतात. म्हणजे बसेसचा उपयोग काय आहे? बसेस कशासाठी? वाय बसेस आर टू बी यूज टू बसेस इज नथिंग बट फॉर interconnection of components. Buses are used for the passes of the instructions and also for the data passing, signal passing. If we are interested to pass the signal, or data is to be passed by using the buses. Okay, so the buses are of three types. First one is control bus, second one is address bus, and third one is data bus. Bus and control bus. Control bus passes the signal, controls the signal, controls the instructions, interconnections of the components. Then address bus passes the address, and data bus passes the data. So that is as simple as it is. Now see the basic hardware components. Just I will add the page. Basics, basic hardware components. So see how many hardware components we have and which are the basic hardware components. So as we know that the hardwares are nothing but we have seen the hardwares of the computers mostly in the electronics and telecommunication department. We have seen this hardwares, okay, and computer workshop also. So as we know that basic hardware components are nothing but that CD, okay, that drive, also that memory. Okay, these are the hardware components. Then the processor is also the hardware component. We know that processor. Okay, if you have open that motherboard of the computer motherboard, then you can see that processor is nothing but that square type chip. Okay, that chip, that is the processor. And we know that RAM also. So memory, disk, processor, input output devices are the hardware components of the computer. Input output devices like mouse, keyboard. Okay, so that are the basic hardware components of the computer. Then basic software components. See, basic software components are first one is application program, second system program, third operating system. Generally, we say OS. Third one is operating system OS, then compilers. Okay, so that is the basic software components. So application program, system program, operating system, and compilers. These are the basic software components. So see,
Applications program are designed for end user. So applications program that are nothing but the calculator. So that is designed for end user. Design for end user, like calculator. Means for example, calculator. So that application program is designed for user. Okay, is designed for user, end user. Now system program, operating system and compilers are basic software components. So disk operating system, we know the product based companies use that disk operating system. Okay. Also the command are to be given to the disk operating system. And whenever the app is to be developed, means app is to be made, and then that app is to be hand over to that client, then annual maintenance is to be required for that app protection, app securities, and to modify that app to bring the new updates in the app. So updatation and modifications as well as the securities are to be done by that annual maintenance. So an engineer is to be needed. And engineers means so many engineers are to be needed for this annual maintenance also. Hence, by developing companies or developer companies, they provides the annual maintenance. Okay, means the client provides them annual maintenance for that apps, or we can say that applications. Okay, now see the flow chart of application program. So user, then application program, system program, then operating system, and then there is a input output device, input output devices. So this is nothing but the flow chart. Okay, so these are nothing but the flow chart. Okay, I will make this small, and that user. So that user uses this application program, an application program, operating system, then system program, operating system, and input output devices. So that is the flowchart for that basic software component that you have to remember. Okay. So these are the basic software component that we have to understand. Okay. Now the theoretical part will be ended and we are to be there for uh, actual problem in the Python, or say that programming. So these are the basic or software components. So see, हे जे काही सॉफ्टवेअर कंपोनेंट्स आहेत, आय शुड हॅव टू यूज मराठी ऑल्सो. हे जे काही सॉफ्टवेअर कंपोनेंट्स आहेत ना, तर ऑपरेटिंग सिस्टीम काय करतं? ठीक आहे. ऑपरेटिंग सिस्टीम काय करतं? ऑपरेटिंग सिस्टीम इन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करतं. काय करतं? ऑपरेटिंग सिस्टीम प्रोव्हाइड्स इन्व्हायरमेंट टू रन द program, to run the system program, we can say, provides the environments. सिस्टीम प्रोग्राम काय करतं? सिस्टीम प्रोग्राम देखील इन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करतं. कशासाठी? प्रोव्हाइड्स environment to run and execute application program. Execute application program. म्हणजे सिस्टीम प्रोग्राम काय करत असतं? हे इन्व्हायरमेंट तयार करतं ॲप्लिकेशन प्रोग्राम रन आणि एक्झिक्यूट करण्यासाठी. ऑपरेटिंग सिस्टीम इन्व्हायरमेंट तयार करतं सिस्टीम प्रोग्राम रन करण्यासाठी. ओके. आणि कंपायलर्स काय असतात? कंपायलर्स आर द पार्ट ऑफ द सिस्टीम प्रोग्राम. कंपायलर्स इज द part of system program, and compiler is a product also. Compiler is just the product,
and that compiler is used for that high level programming languages that will be see later. But see, the product is nothing but anyone can be used. The product is made for anyone. We can say the product anyone can use, but that application is users. Applications are used by only users. Okay, the product can anyone use. Product anyone can use, but applications are for users, and for that application we have seen the annual maintenance is to be needed, and that engineer is to be needed for that, for maintenance purposes, like the updatation and the modifications in the applications, and so many things are to be done by that engineers, so that annual maintenance is taken by the developer companies. Okay, now we'll be see about the compiler. Okay, and then our theory will be ended. Now we know the program we make the program. Okay, later on we'll make the program also by using this Python language, but we make the program. That program is booted in the operating system, booted in the operating system OS, and then we access, and then we can access this program. Okay, means very first the program is to be booted very first, and then we can access the program. Okay, now see next. So compiler. So compiler is used to run the code. Okay, and it is the part of system program. It is a part of system program. Compiler used to run the code, and it is the part of system program, we can say. Okay, so the compiler is needed for all programming languages except Python. So all programming languages needed that compiler except Python. Pythonला compilerची गरज नाही. Python is uses the interpreter. So interpreter आणि compiler मध्ये we'll see the difference between the interpreter and the compiler. So these high level programming, in the high level programming, we can say the compilers are to be used. The compilers are to be used, and compiler make that object code. Okay, compiler is used to make the object code. Compiler is used to make the object code. In the high level programming, compiler is to be used, and compiler compiles that code, and it converts it into the object code, and it converts to the obj file. Okay, the object file is created by this compiler. That object file is to be created by that compiler. Means that compiler compiles that file, and it converts it into the object code, and obj dot file is to be created. And these object file is in 0 and 1 form, so that are the bits. So 0 and 1 are the bits. So this is the machine level language. That object code is machine level language. So machine understand this language. Machine understand this language. Means machine only understand this bits and binary code. Machine don't understand our English language or Python on, or say any language. But these languages are used to build the logic, and that languages we do the program, and that program by the compiler, this is to be compiled to the object code, and that object code converts this file to the obj file, and that file consists of that bits,
and that bits are to be understand, that binary code is to be understand by the machine level language. Okay, so computer understand only binary language. I will note down here. Computer understands computer understands only binary language. Only binary language, not other. Not that Python and C++ plus plus and C. So that are just helping languages. Computer only understands that binary language, and compiler converts that programming languages to the binary language. Okay, that you must have to understand. Okay, now see, English code is not understandable by computer. Okay. Now compiler converts this English code, or say that any code to the binary code. Or we can say programming languages to the binary language, and it creates that object file. That compiler creates that object file. This is the executable file. Exe, ex- Executable file. This object file is executable file. In the Linux, that .o file is to be opened, and in the Windows, that .obj file is to be formed or created by this compiler. Okay. So if the code is wrong, then compiler show error. कंपायलर काय करतं, एरर शो करतं जर कोड रॉंग असेल तर. म्हणजे लाईन बाय लाईन चेक करतं. चेक ऑल द प्रोग्राम, वी कॅन से चेक ऑल प्रोग्राम. पण जे इंटरप्रिटर असतं पायथन लँग्वेजसाठी काय यूज करतो आपण? जस्ट चेंज द कलर. फॉर द पायथन लँग्वेज वी यूज द इंटरप्रिटर. दॅट इंटरप्रिटर वर्क्स. ते इंटरप्रिटर काय करतं? इंटरप्रिटर इंटरप्रिटर काय करतं? एक्झिक्यूट एक्झिक्यूट द कोड line by line by line, and shows error shows the error if there is wrong code. जरी आपला कोड रॉंग असेल ना, तरी एरर दाखवतं, पण स्टिल इंटरप्रेट करतं. रॉंग कोड स्टिल इंटरप्रेट, तरी इंटरप्रेट करतं. इंटरप्रेटर काय करतं? इंटरप्रेट करतं. पण कंपायलरमध्ये थोडं जरी तुमचं काही चुकलं, तरी तुमचा कोड एक्झिक्यूट होत नाही. तुम्हाला एरर दाखवतं. पण इंटरप्रेटर देखील एरर दाखवतं. असं नाही की इंटरप्रेटर कधीच एरर दाखवत नाही. इंटरप्रेटर एरर दाखवतं. पण काय करतं? इंटरप्रिटर जर का 4 लाईन तुम्ही लिहिलेत, 5 लाईन लिहिलेत आणि 4 लाईन बरोबर लिहिलेत, तर इंटरप्रिटर काय करतं? त्या 4 लाईन एक्झिक्यूट करतं. 5व्या लाईनला एक्झिक्यूट करत नाही. एरर तुम्हाला शो करते. बरोबर? सी लँग्वेजसाठी तुम्हाला कंपायलर लागतं. बरोबर? तर एवढी थेअरी आहे बघा. त्याच्यानंतर प्रॉब्लेम्स आपले स्टार्ट होतील. म्हणजे काय असतं नक्की पायथन काय, आणि प्रॉब्लेमची डेफिनेशन स्टार्ट होते. बरोबर? आणि मग बऱ्याचशा गोष्टी स्टार्ट होतात. हं. तर काय करूयात? आय थिंक this is the theory and that you have to understand, and I think I should have to stop here for that live stream, because that is the theory, and that you should, I think, the less view for that theoretical part, less view will be there. So I will take the live stream of more about 3 4 or 5 hours for that Python, and then I will be taking the problems and lot of concepts in the Python. So
I am going to stop now. So thank you for watching this video and goodbye. That annual maintenance is to be required for that app projects and activities and to modify that app to bring the new updates in the app. So application and modifications as well as the securities are to be done by the panel maintenance. So an engineer is to be needed. An engineer means so many engineers are to be needed for this annual maintenance also. Hence, it's annual maintenance. Lक्ष जास्त असतात सुपर कम्प्युटर्स मध्ये ती गोष्ट वेगळी आहे पण आपण ऐकलं एका साईजचा विचार केला तर सेकंडरी मेमरीची साईज इज ऑलवेज ग्रेटर दॅन द प्रायमरी मेमरीची साईज ओके त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा प्रायमरी मेमरी ही फोलॅटाईल मेमरी असते काय असते ओलॅटाईल ओलॅटाईल म्हणजे काय पेट्रोल सारखी उधळून जाते बरोबर ना फिक्स नसते नॉट फिक्स प्रायमरी मेमरी इज अ ओलॅटाईल मेमरी त्याच्यानंतर सेकंडरी मेमरी ही परमनंट मेमरी असते ही ओलॅटाईल नसते माहिती असली पाहिजे बरोबर ना म्हणून आहे ठीक आहे तर पुढे जातो मी थोडं पायथन इज वन ऑफ द टॉप अँड पॉप्युलर लँग्वेज ही गोष्ट तर आपल्याला माहिती आहे तर सुरुवात करूयात आता युनिट नंबर 1 आहे वॉन न्यूमॅन आर्किटेक्चर आहे मग तुम्हाला दोन गोष्टी माहित पाहिजे की फिक्स कम्प्युटर प्रोग्राम असतो स्टोअर कम्प्युटर प्रोग्राम असतो आता फिक्स प्रोग्राम म्हणजे काय लिफ्ट सारखा प्रोग्राम मग लिफ्ट म्हणजे कोणती आपण थोडंसं सांगायचं झालं तर कॅश फाईल्स अशा आहेत की ज्या फाईल्स व्हेरी क्लोज टू प्रोसेसर आहे ह्या फाईल्स प्रोसेसरला खूप जवळ असतात these files are very close to processors these files are used to load the फास्ट मीन्स समजा आपल्याला एखादी गोष्ट आहे ती मोबाईलवर लोड करायची आहे मग ती गोष्ट लोड करण्यासाठी फास्ट लोड करण्यासाठी ह्या फाईल्स आपल्याला इम्पॉर्टंट आहेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या फाईल्स आपल्याला फाईल्स फ्रिक्वेंटली निडेड So the files are frequently needed. Then त्या फाईल्स आपल्याला फ्रिक्वेंटली आपल्याला ज्यांची गरज असते म्हणजे सिस्टीमवर जरी पाहाल ना तुम्ही की असं येतं तुम्हाला क्लिअर कॅशे बरोबर म्हणजे काय येतं ते की प्रत्येक वेळेस समजा तुम्हाला इन्स्टॉल करायचे किंवा तुम्ही ओपन करताय मग ओपन करण्यासाठी काही ना काही फाईल असेल ना ओपन करायचे मध्ये सेट ऑफ इन्स्ट्रक्शन असेल फाईल आहे कॅशे फाईल म्हणजे त्या इन्स्ट्रक्शन्स बरोबर मग कॅशे फाईलच्या इथे मी लिहिल इफ इन्स्ट्रक्शन्स instructions needed frequently then cache files are here ओके आपल्याला अशा गोष्टी असतात अशा काही इन्स्ट्रक्शन्स असतात कम्प्युटरसाठी की ज्या इन्स्ट्रक्शन्स आपल्याला फ्रिक्वेंटली गरज असते त्यांची मग त्या इन्स्ट्रक्शन्सला बरोबर त्या ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात त्या व्हेरी क्लोज टू प्रोसेसर म्हणजे ह्या ज्या कॅशे फाईल्स असतात व्हेरी क्लोज टू प्रोसेसर असतात आपल्याला लोडिंग जर का फास्ट व्हायची असेल म्हणजे आपल्याला मोबाईलवर म्हणा किंवा कम्प्युटरवर लोड करायचं असेल फास्ट तर ची फाईल आपण वापरतो आणि फाईल ज्या फ्रिक्वेंटली निडेड असतात किंवा सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स तुम्ही म्हणा त्या इन्स्ट्रक्शन्स आपल्याला सतत त्यांची गरज असते त्या त्या इन्स्ट्रक्शन्सला
म्हणजे त्या इन्स्ट्रक्शन्सची आपल्याला सतत गरज असते, त्या फाईल्सला आपण कॅशे फाईल्स म्हणतो. बरोबर? म्हणजे इन्स्ट्रक्शन्स कॉम्प्युटरमध्ये इन्स्ट्रक्शन सुद्धा ॲज अ फाईल म्हणून सेव्ह करतो आपण आणि ती इन्स्ट्रक्शन्स लोड करण्यासाठी वन न्यूमॅन आर्किटेक्चरनुसार प्रोसेस होत असते. बरोबर? आता आपल्याला समजा एखादा फोटो आहे आपल्या मोबाईलवर आपल्याला फोटो पाहायचा आहे. तो समजा आपल्या मेमरीमध्ये आहे. मग 2 प्रकारचे कन्सेप्ट असतात. मी सांगतो प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी 2 कन्सेप्ट असतात. राइट हियर प्रायमरी मेमरी अँड सेकंडरी मेमरी. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी. तर प्रायमरी मेमरी म्हणजे काय? रॅम, कीबोर्ड असेल. सी एक ना एक शब्द मी लिहून घेतलेला आहे आणि तेच मी तुमच्या पुढे शिकवतो. बरोबर? तर मेमरी युनिट, त्याच्यानंतर आपण बसेस पाहूयात. बस motherboard of the computer motherboard, then you can see that processor is nothing but that square type chip. Okay, that chip, that is the processor. And we know that RAM also. So memory, disk, processor, input output devices are the hardware components of the computer. Input output devices like mouse, keyboard. Okay, so that are the basic hardware components of the computer. Then basic software components. ऑपरेटिंग सिस्टीम काय करतं? ठीक आहे. ऑपरेटिंग सिस्टीम काय करतं? ऑपरेटिंग सिस्टीम इन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करतं. काय करतं? ऑपरेटिंग सिस्टीम प्रोव्हाइड्स इन्व्हायरमेंट टू रन द प्रोग्राम, टू रन द सिस्टीम प्रोग्राम वी कॅन से. प्रोव्हाइड पायथनला कंपायलरची गरज नाही. पायथन इज युजेस द इंटरप्रेटर. सो इंटरप्रेटर आणि कंपायलर मध्ये विल सी द डिफरन्स बिटवीन द इंटरप्रेटर अँड द कंपायलर. So these high level programming, in the high level programming, we can say the compilers are to be used. The compilers are to be used, and compiler make that object code. Okay, compiler is used to make the object code. Compiler is used to make the object code. In the high level programming, compiler is to be used, and compiler compiles that code and it converts it into the object code and it converts to the obj file. Okay, the object file is created by this compiler. That object file is to be created by that compiler. Means that compiler compiles that file and it converts it into the object code, and obj dot file is to be created. And this object file is in 0 and 1 form, so that are the bits. So 0 and 1 are the bits. So this is the machine level language. That object code is machine level language. So machine understand this language. Machine understand this language. Means machine only understand this bits and binary code. Machine don't understand our English language or Python on or say any language. But these languages are used to build the logic, and that languages we do the program, and that program by the compiler, this is to be compiled to the object code, and that object code converts this file to the object file, and that file consists of that bits, and that bits are binary code is to be understood by machine level language. Okay, so computer understand only binary language. I will note down here. Computer understands computer understands only binary language. Only binary language, not other. Not that Python and C++ and C. So that are just scripting languages. Computer only understands that binary language, and compiler converts that
programming languages to the binary language. Okay, that you must have to understand. Okay, now see, English code is not understandable by computer. Okay, now compiler converts this English code, or say that any programming code to the binary code. We can say programming languages to the binary language, and it creates that object file. That compiler creates that object file. This is the executable file. Exit file is to be opened, and in the Windows, that .obj file is to be formed or created by this compiler. Okay. So if the code is wrong, if the code file frequently needed असते की प्रत्येक वेळेस समजा तुम्हाला इन्स्टॉल करायचे किंवा तुम्ही ओपन करते, मग ओपन करण्यासाठी काही ना काही